स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत इथे गोबीचा पराठा। थंडी चालू आहे आणि सगळे पराठ्याचे कोणते पण प्रकार थंडीमध्ये चांगले लागतात। त्यापैकीच आज मी एक फ्लॉवरचा पराठा झटपट आणि पटकन बनणार आहे। एकदम कमी साहित्यामध्ये आणि छान पराठा बनतो। टिफिनला तुम्ही खाऊ शकता, ब्रेकफास्टला खाऊ शकता, झटपट सकाळी टिफिनसाठी मुलांना पण तुम्ही बनवून देऊ शकता। तर रेसिपी आपण आता चालू करूया। त्यासाठी फ्लॉवर घ्यायचा आहे। इथे स्वच्छ आणतानाच तुम्ही मार्केटमधून फ्लॉवर नीट बघून आणायचा आहे। पांढरा स्वच्छ नाही तर त्यामध्ये भरपूर आळे वगैरे असते, किडे असतात। त्यामुळे मग स्वच्छ फ्लॉवर आणल्यानंतर त्याला आता कोणी कोणी असं डायरेक्टली खिसतं, पण मी असे थोडे थोडे मोठे तुकडे करून पहिले चेक करून घेणार आहे की फ्लॉवरमध्ये काय आहे का। आणि त्यानंतर मग त्याला असे मोठे मोठे तुकडे केल्यानंतर त्याला व्यवस्थित धुवून घेणार आहे। जर तुम्हाला हा फ्लॉवर थोडासा गरम पाण्यातून काढायचा असेल तर तुम्ही काढू शकता, पण असं पण डायरेक्टली केलं तर चांगलं लागतो एकदम पराठा। तर आता फ्लॉवरचे जे मोठे मोठे तुकडे केले होते त्याला आता मी स्वच्छ पाण्याने इथे धुवून घेणार आहे। थोडं धुताना तुम्ही भाज्या नेहमी थोडंसं मीठ टाकलं तर ते भाज्या एकदम छान निर्जंतुक होऊन जातात। आणि मग नंतर आता हे असं खिसणीने खिसून घेणार आहे। जर खिसणीने खिसायला तुम्हाला टाईम नसेल आणि खूप वेळ लागत असेल, तुमच्याकडं स्लायसर डायसर असं काही मशीन असेल डायरेक्टली त्याच्यावर तुम्ही करू शकता, किंवा मग मिक्सरला तुम्ही स्लो एकदम हळूहळू असं एक त्याला मिक्सरमध्ये चक्कर लावून घेऊ शकता। म्हणजे तुमचा असं मग तुम्हाला खीस असा तयार होतो। तो अद्रक लसूण इथे ठेवलेली आहे आणि कोथिंबीर ठेवलेली आहे। पुढचं साहित्य आता मी फोडणी तुम्हाला घालताना दाखवते। कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे। तेल आता व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर एकदम थोडीशी मोहरी त्यात टाकली आहे आणि थोडेसे जिरे टाकलेले आहे। जिरे मोहरी तडतडू द्यायचे आहे चांगले। आणि त्यानंतर यामध्ये आता अद्रक लसूण जे होतं ते आता ठेचून घेतलेलं आहे चांगलं, आणि त्याची आता इथे पेस्ट टाकून दिली आहे अद्रक लसूणची। आणि त्यानंतर याला थोडंसं फ्राय करून घेणार आहे। त्यामध्ये आता सुके मसाले टाकून घ्यायचे आहे। हळद टाकलेली आहे इथे, गॅस बारीक ठेवलेला आहे। लाल तिखट टाकायचं आहे, चवीनुसार तुमच्या टाकायचं आहे। पहिले मी थोडंसं लहान बाळासाठी काढणार आहे म्हणून थोडं फिक्कं कमी टाकलेलं आहे लाल तिखट। आणि धना पावडर इथे टाकून घ्यायची आहे। आणि जो आपण खीस करून ठेवला होता तो आता याच्यात टाकून द्यायचा आहे। आणि जसं मी बोलले की मी थोडीशी तिखट पहिले टाकलेलं आहे आणि नंतर जसं मी थोडंसं साईडला हे काढून घेतल्यानंतर मिक्सचर, मग नंतर त्यात तिखट टाकणार आहे। तर आता मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे। तुमच्या पण घरी लहान मुलं असेल तर तुम्ही अशी सोप्या पद्धतीने करू शकता। डबल मग तुम्हाला करण्याचा त्रास होणार नाही। भरपूर चिरलेली अशी कोथिंबीर टाकून द्यायची आहे, एकदम छान लागते कोथिंबीर। आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे। तर मिक्स व्यवस्थित करायचं आहे आणि याला शिजण्यासाठी पण खिसल्यामुळे जास्त वेळ लागत नाही। एक 5 मिनिटच, म्हणजे 5 ते 7 मिनिटातच हे व्यवस्थित परतून जाते। हे यापूर्वी मी मुळ्याचे पराठे पण टाकलेले आहे, एकदम छान लागतात ते पण पराठे थंडीमध्ये। तर आता थोडीशी याला एक वाफ आणून घ्यायची आहे। तर वाफ आता याला व्यवस्थित आलेली आहे। झाकण काढून आता याला परत एकदा मिक्स करून घेणार आहे मी नीट। आणि मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी तुम्हाला नंतर शेवटी तिखट पण टाकलेलं आहे ते दाखवते। आता हे थोडंसं मी साईडला काढून घेणार आहे यातलं मिक्सचर फिक्कं, आणि त्यानंतर त्यामध्ये तिखट टाकून परत एक वाफ आणणार आहे, म्हणजे मग तिखटाचा कच्चा वास येत नाही। आणि मग नंतर तिखट टाकून त्याला वाफ येऊस्तर मिक्स करून घेणार आहे नीट। तर आता हे सगळं झालेलं आहे। साईडला मी थोडं फिक्कं काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये नंतर तिखट टाकून दिलेलं आहे, लाल तिखट अजून। तर आता कणिक मळलेली आहे। कणिक मळायची प्रोसेस मी इथे दाखवलेली नाही आहे। त्यामध्ये भरपूर अशी स्टफिंग ही फ्लावरची भरायची आहे। हा पहिले मी फिक्का थोडा करून घेते आहे, कारण माझं इथे छोटं बाळ आहे आणि तर तिखट खात नाही, त्यामुळे पहिले फिक्का इथे करून घेणार आहे। आणि त्यानंतर अशा पद्धतीने याला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे। आणि हलक्या हाताने मग तुम्हाला आता पराठ्याचं पीठ लावून इथे व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे। हलक्या हाताने तुम्हाला लाटावं लागेल। आणि जेव्हा केव्हा पण तुम्ही पोळीमध्ये मिक्सचर भराल तेव्हा हे थंड झालेलं पाहिजे, गरम नाही पाहिजे। जर गरम असेल तर तुमचा पराठा लगेच फाटू शकतो। खूप जणांचे पराठे फाटतात, तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, बिलकुल पराठे तुमचे फाटणार नाहीत। नॉर्मल जशी कणिक मळतो चपातीसाठी तीच कणिक इथे वापरलेली आहे, वेगळं काही याच्यात टाकलेलं नाही आहे। तवा गरम करत ठेवला होता, तव्यावर आता हा पराठा टाकून द्यायचा आहे भाजण्यासाठी, आणि त्यावर मस्त तूप आता लावून घ्यायचं आहे।
तर मस्त असं हे साजूक तूप म्हणजे गावरान तूप आहे ते दोन्ही बाजूने आता इथे टाकून घेणार आहे. आणि गावरान तूप घरचं कसं करायचं ते पण मी रेसिपी आता टाकलेली आहे, जस्ट लेटेस्ट पण टाकली आहे. आणि यापूर्वी शुद्ध तूप तुम्ही तुळशीचे पानं वगैरे टाकून कसं करायचं ते पण टाकलेलं आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की व्हिजिट करा, चॅनलला लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेलच्या घंट्याला बेलला दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मग माझं येत जाईल. आणि पराठा बघू शकता एकदम असा मस्त खरपूस भाजून असा तयार झालेला आहे. एकदम गरम गरम थंडीमध्ये हे पराठे दह्यासोबत, सॉससोबत किंवा मग लोणच्यासोबत जसं तुम्हाला आवडत असेल त्यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. दह्यासोबत जास्त छान लागतात. तर गरम गरम पराठे बनवून तयार आहे. आणि याच्यासोबत लोणचं वगैरे तर घरचं बनवलेलंच वापरणार आहे, कारण घरच्या लोणच्याची रेसिपी पण खूप आवडलेली आहे सगळ्यांना. मस्त असा भाजून तयार झालेला आहे पराठा तुपामध्ये. बघू शकता टेक्स्चर किती छान आलेलं आहे. झटपट मुलांना पण रात्री तुम्ही खिसून वगैरे ठेवली फ्लावर तर झटपट सकाळी टिफिनसाठी पण ही रेसिपी तुमची होऊ शकते. जसं मी बोलले होते भाजीमध्ये मी नंतर तिखट ॲड केलं तर तुम्ही बघू शकता. आता तिखटाचे पण नंतर मी पराठे इथे करून घेतलेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, एकात एक 2 कामं तुमची होऊ शकतात. आणि दोन्ही बाजूने सेम पद्धतीने आता हा तुपामध्ये पराठा व्यवस्थित शेकून घेणार आहे. तर पराठे आता मस्त शेकून झालेले आहे. सर्व करून घेऊया आपण आता याला. तर खमंग असे खरपूस फ्लावरचे पराठे इथे बनवून तयार झालेले आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून फीडबॅक द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला प्लीज एक थम्सअप द्यायला विसरू नका, लाईक द्यायला विसरू नका. सोबतच शेअर केलं अजून जास्तीत जास्त तर सगळ्यांना ही रेसिपी समजेल. तसंच तर हे कोणाकोणाला बटरसोबत पण खायला खूप आवडतात. गरम पराठे झाल्यानंतर वरतून बटर टाकून. तर मी तुम्हाला इथे फक्त दाखवते आहे बटर टाकून. ज्यांना तूप टाकायचं असेल त्यांनी तूप टाकायचं, ज्यांना बटर आवडत असेल त्यांनी वरतून बटर टाकून पण खाऊ शकता. त्याचबरोबर दही इथे ठेवलेलं आहे. स्पेशल दह्यासोबतच जास्त छान लागतात म्हणून दहीच इथे ठेवलेलं आहे. तुम्ही लोणचं सॉस ज्याबरोबर तुम्हाला आवडत असेल त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपी नक्की करून बघा. केल्यास तुम्ही ट्राय केल्यास तुम्ही कमेंट करून फीडबॅक देऊ शकता. तर तुम्हाला अजून कोणत्या पराठ्याच्या रेसिपीज पाहिजे असतील किंवा टिफिनच्या रेसिपीज बघायच्या असतील तुम्ही कमेंट करून खाली सांगा. मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल सोप्या पद्धतीने. तर भेटूया पुढच्या छानशा नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.